ओला करून सुक्या खडखडीत अंगान आयेक घेऊन मी गेले माझघरात जेव. उतूर जाताच कवग्यान आमचा जंगी स्वागत केले. कवग्याचो नकावडो स्वागत समारंभ आठवून मी आयेक हॉटेल दाखवूक घेतलंय. पावसाळ्यात ताजा म्हावरा माझघरातच मिळता म्हणून आयेक माझघरात घेऊन इलय. बाबल्या सांगले मेले आये जेव गेलिया काय ता चमचमीत बनव. आमच्या आयेक घाबरून बाबल्यान चमचमीत स्टार्टर बनवून टेबलावर डायल्यान. आयेन स्टफ हलवो जागेवरसून हलवून उपडी फापडी करत खाल्यान. हय आमच्या हवालदारान सुरमईच्या कुटाक रिमांडात घेतल्यान. मगे माझ्या बारक्यान प्रॉन्स लॉलीपॉप का पडलेल्या दाताच्या फटीत ऍडजस्ट करून बसवल्या. माझ्या थोरल्या चेडवान कोलंबी फ्राय का आपल्या टप्प्यात घेतल्या. तावसर हे बायलेन प्रॉन्स ठेच्या का दाताच्या मधोमध धरून ठेचल्या. मगे मी उगी राहतोय काय मी कुर्लेचो डेंगो खोपच्यात घेतलंय. आम्ही स्टार्टरचो एंड करता साऊथीन झिलाक ट्युशनसून डायरेक्ट जेव घेऊन इली. मैग्यान आयेक पापलेटची थाळी देताच आईन माका येडावून दाखवल्या. मटन थाळीक हवालदारान आपल्या कस्टडीत घेताच थोरल्या चेडवान कोळंबी थाळीवर कब्जो केल्या. मी आपलो बिचारो नेहमीप्रमाणे आईच्या फोनची वाट बघते. आई माझ्या समोर मस्त अगदी पापलेट थाळीवर ताव मार